Open the mobile from the packet. What's that? That's bill. Show here. Show here. चष्मा Show here. आज काही सून नाही येऊन पाहते काय कसला का स्वयंपाक करायला मला जाऊन करायचं आता जाऊ तुम्ही तेवढे हे करा. Open the mobile. Redmi Y3. ओय त्यांना कटर किंवा ब्लेड हातातली पिन एकदम झकास. ते डोकं जास्त लावायचं नाही होय. सोपं होईल आल्यावर कशाला आवड करायचं. हे मोबाईल कधीच खराब होणार नाही. हे कर भावना. चांगली सेवा देणार सूरज, आनंददायी सेवा देणार. असं काढून तिकडे उलट चिटकावायचं असते पण चिटकून धरते का बाय अजून चिटकाव किती तसं काढी खेळते. इथं असं केलंय ह्यानं चिटका मी म्हणजे निघणार कसं. काढ ना मग ते बाहेर उघडून काढ ना त्याला सोड ना. नका हो कवर वाटतं. चार्जर गट्टू राणी कलरचा लाल रंगात आहे म्हणून. Redmi Y3 32 मेगापिक्सल कैमरा, Qualcomm Snapdragon 632